नमस्कार मंडळी, एकनाथ म्युझिक मेलडी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत। तर आज खूप भावपूर्ण असं एक भावगीत घेणार आहोत, सांजे ये गोकुळी सावळी सावळी। स्वर सम्राज्ञी आशाजी भोसले यांनी हे खूप सुंदर असं गायलेलं भावगीत आहे। जेव्हा जेव्हा ऐकतो आपण त्यावेळेस मन अगदी तृप्त होतं। तर खूप सुंदर अशी चाल आहे। तर आज आपण नोटेशन सहित ते पाहणार आहोत की हार्मोनियमवरती हे जे गाणं आहे ते कसं वाजवलं जातं, त्याचं नोटेशन सहित आपण अभ्यास करणार आहोत। तर कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका। तर अशाच प्रकारचे तुमच्या कल्पनेतील गाणे असतील तर नक्कीच मला कमेंटद्वारे कळवा। आणि ऑनलाईन कोणाला क्लास लावायचे असतील, शिकायची इच्छा असेल तर मला नक्की खाली कमेंटद्वारे कळवा आणि माझा या स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती मला कॉन्टॅक्ट करा। ओके, आता आपण गाणं पाहूया। सांज ये गोकुळी सावळी सावळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी, सावळ्याची जणू सावळी, सावळ्याची जणू सावळी, सांज ये गोकुळी सावळी सावळी। धूळ उडवीत गाई निघाल्या, धूळ उडवीत गाई निघाल्या, श्याम रंगात वाटा बुडाल्या, श्याम रंगात वाटा बुडाल्या, परत तिच्या सवे पाखरांचे थवे, परत तिच्या सवे पाखरांचे थवे, पैल घंटा घुमे राहुळे, सांज गोकुळी सावळी सावळी, सांज गोकुळी सावळी सावळी। पर्वतांची दिसे दूर रांग, पर्वतांची दिसे दूर रांग, काजळाची जणू दाट रेघ, काजळाची जणू दाट रेघ, होई डोहातले सांदणे सावळे, होई डोहातले चांदणे सावळे, भोवती सावळा सावळे, सांज गोकुळी सावळी सावळे, सांज गोकुळी सावळी सावळे। सांज अंधार पान्हा, माऊली सांज अंधार पान्हा, विश्व सारे जणू होय कान्हा, माऊली
खोले साँझ अंधार पारा विश्व सारे जनु हो यकारा मंद वारावरी वाहते बासरी मंद वारावरी वाहते बासरी अमृताचा जनु ओंजळे अमृताचा जनु ओंजळे सांजये गोकुळी सावळी सावळी सांजये गोकुळी सावळी सावळी सांजये गोकुळी सावळी सावळी। चला तर खूप सुंदर आणि खूप प्रसिद्ध अशा भावगीताचा आपण आज नोटिशन पाहूया। खूप लोकांची कमेंट आली होती ह्या भावगीताविषयी। तर हा जो राग आहे तो पुर्या कल्याण नावाचा राग आहे। आरोह आणि अवरोह पाहूया। तर यामध्ये रे कोमल लागतो। तर मित्रांनो याचा आरोह आणि अवरोह पाहूया पुर्या कल्याणचा। हे पहा याचा नी रे गा मा धनी सा सा नी ध प म ग रे सा। ओके आता आता ह्या ज्या गाण्याचं आहे काही ठिकाणी रे ह्या गाण्यामध्ये शुद्ध घेतलेलं आहे, काही मध्ये म शुद्ध घेतलेलं आहे काही ठिकाणी। तर आपण जे सुरुवातीचं जे जो आलाप आहे सुरुवातीचा मुक्त आलाप तो पाहूया। तो कसा आहे पा, त्याला म आणि ग घ्यायचा, म तीव्र। आता पुढं आता इथं प म मग असा प चा टच आहे आणि ग लावताना म चा टच आहे, म लावताना प चा टच घ्यायचा। आता पुढं निसा म ग म प असं निसा म ग म प प म ग रे रे शुद्ध लावायचा। नंतर मग म ग रे सा इतर रे कोमल वापरायचा। तर अशा प्रकारे आपण आलापी घेतलेली आहे सुरुवातीचा जो मुक्त आलाप आहे तो। आता आपण गाण्याला सुरुवात करूया। आता पहिली ओळ पाहू सांजये गोकुळी। आता इथं सांजये गोकुळी ग म ग रे सा। ओके सावळी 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 नी नी मा सावळी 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 म ग रे ग। ओके तर आपण ह्या गाण्यासाठी जो स्केल घेतलेला आहे तो काळी दोनचा आहे। आता पुढं सावळ्याची जणू सावली। आता ते पहा ओके सावळ्याची जणू सावली। आता इथे थोडस साधी मध मध सावळ्या। आता चीला थोडीशी हरकत आहे चीजनू चीजनू। आता मध निरसा निध म चीजनू ज इथं आलं पाहिजे चीजनू मध निरसा निध म सावळ्या चीजनू सावली। परत रिपीट सांजये। आता मित्रांनो पुढचं जे कडवं आहे ते धूळ उडवीत गायी निघाल्या श्याम रंगात वाटा बुडाल्या। आता ते पाहूया आपण। आता हे पहा धूळ उडवीत अति सारे ग ग ग पुढं गायी निघाल्या गायी निघाल्या गरे प म ग गरे प म ग म शुद्ध घ्यायचा। आता पुढं
श्याम रंगात वाटा बुडाल्या. हे पा, श्याम रंगात पनी सानी पग वाटा बुडाल्या, वाटा बुडाल्या सारे रे पप वाटा बुडाल्या. परत ती त्या सवे, ओके, परत ती त्या सवे मामा पमा गमा पाखराचे थवे मामा पमा गरे सारे पाखराचे थवे पैल घंटा घुमे रावळे. आता आपण जे पहिलं जे पाहिलं होतं सेम त्याप्रमाणे, पहिलं जे आपण सावळ्याची जणू सावली त्याप्रमाणे. आता पुढचं जे कडवं आहे ते जे कडवं आहे, पर्वतांची दिसे दूर रांग काजळाची जणू दाट रे ग, ते सेम पहिल्या कडव्याप्रमाणे म्हणजे धुळ बुडवीत गायी निघाल्या त्याप्रमाणे सेम टू सेम वाजवायचं म्हणायचं. तर मी नुसतं म्हणतो नोटेशन पहिल्याप्रमाणेच वाजवायचं. हे पा, पर्वतांचे दिसे दूर रांग काजळाची जणू दाट रे घ होय डोहातले चांदने सावळे भोवती सावळ्या सावले सांजे गोकुळे सावळी सावळे. आता शेवटचं जे कडवं आहे थोडंसं वेगळं आहे, खूप मस्त असं खूप छान असं मेलडियस असं कडवं आहे ते. माऊली सांज अंधार पाना विश्व सारे जणू होय काना, खूप सुंदर अशी रचना आहे. माऊली सांज अंधार पाना, आता इथं सानी पग माऊली सांज, हे पा, माऊली सांज सानी पग ग अंधार पाना सारे रे पापा. आता पुढे विश्व सारे, आता इथं विश्व सा रे रे मधम धनी ध असं जनू, आता जनू निसा निध प असं जनू विश्व सारे जनू होय काना होय का होयला प प होय काना होय का निधनी प विश्व सारे जणू होय काना. आता मंद वाऱ्यावरी वाहते बासरी, ते सेम टू सेम परतती त्या सवे त्याप्रमाणे किंवा होई डोहातले चांदणे सावळे त्याप्रमाणे. हे पा, अमृताच्या, आता इथं अमृताच्या नंतर थोडीशी हरकत आहे, अमृताच्या जणू ओंजळे सांजे गोकुळे सावळी सावळी सा. तर आशा करतो की हा व्हिडिओ नक्की तुम्हाला आवडला असेल आणि व्हिडिओ थांबून थांबून अगदी बारकाईने लक्षपूर्वक पहा. थोडंसं अवघड गाणं आहे पण नक्की जमेल प्रयत्नाने. तर जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या तुमच्या कल्पनेतील भावगीतं हिंदी मराठी गाणी असतील तर खाली कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर भेटूया पुढील छान अशा सुंदर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार मंडळी.